अनंत टी दे रिफ्रेश हमी। मालवणची सुकन्या असलेल्या जान्हवी देवधरीने भारत आणि संयुक्त अरब अमिरातीमध्ये सर्वात तरुण महिला स्कुबा डायव्हिंग कोर्स संचालक बनण्याचा बहुमान प्राप्त केला आहे। तिचं असामान्य कौशल्य महत्वाकांक्षी महिला गोताखोर आणि प्रशिक्षकांसाठी प्रेरणेचा किरण ठरला आहे। आंतरराष्ट्रीय पातळीवर नामांकित स्कुबा डायव्हिंग प्रशिक्षकांची व्यावसायिक संघटना असलेल्या पॅडी या संस्थेत कोर्स डायरेक्टर होण्याचा जान्हवीचा प्रवास वयाच्या 16व्या वर्षी तिचं मूळ गाव असलेल्या मालवण येथून सुरू झाला। तिची जिज्ञासा आणि समुद्रात खोलवर जाण्याच्या इच्छेमुळे तिने तारकर्ली येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ स्कुबा डायव्हिंग अँड एक्वाटिक स्पोर्ट्समधून स्कुबा डायव्हिंग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कठोर प्रशिक्षण सुरू केलं। जान्हवीने वयाच्या 20व्या वर्षी भारतातील सर्वात तरुण पॅडी महिला विशेष प्रशिक्षकांपैकी एक म्हणून पहिला टप्पा गाठला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।